नमस्कार, मी गणेश, अॅग्रोवनच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. राज्यात यंदा रब्बीचे क्षेत्र सरासरीच्या पुढे गेले. गेल्या वर्षीपेक्षा यंदा 12% अधिक पेरणी झाली आहे. तर राज्यात 51,19,898 हेक्टर सरासरी क्षेत्र आहे, त्या तुलनेत 6,62,000 हेक्टरने वाढ झाली आहे. तर ज्वारीचं क्षेत्र सरासरीपेक्षा 20% घटलंय. तसेच राज्यातील बहुतांश भागात बऱ्याच काळ सलग पाऊस झाल्यानं ज्वारीची वेळेत पेरणी करता आली नाही, त्यामुळे ज्वारीचं क्षेत्र घटलंय. दरम्यान नगर, मराठवाडा आणि सोलापूर भागात ज्वारीचं क्षेत्र सर्वाधिक असतं, पण ज्वारीच्या जागी हरभरा, गहू, मकाची पेरणी झाली आहे. केंद्र सरकारने केलेले कृषी कायदे रद्द करण्याच्या मागणीसाठी दिल्लीत शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अकोल्यात संयुक्त किसान मोर्चानं 20 फेब्रुवारीला किसान कैफियत शेतकरी महापंचायत आयोजित केली आहे. तर या महापंचायतीला दिल्लीतील आंदोलनाचे नेतृत्व करत असलेले राकेश टिकैत, युद्धवीर सिंह मार्गदर्शन करणार असल्याची माहिती शेतकरी जागर मंचाने पत्रकार परिषदेत दिली आहे. नागपुरात थकबाकीदार ग्राहकांविरोधात महावितरणने धडक मोहीम राबवली आहे. त्याअंतर्गत उपराजधानीतील 1,161 ग्राहकांकडील वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. थकबाकीची रक्कम भरा अन्यथा कारवाईला सामोरे जा, या भूमिकेवर महावितरण ठाम आहे. वाढत्या थकबाकीमुळे महावितरणला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय. परिस्थिती सावरण्यासाठी महावितरणने थकबाकीदारांच्या दिशेने कारवाईचं अस्त्र रोखलंय. कोल्हापुरातील पंचगंगा नदीत प्रदूषणामुळे मासे मरण्याचे प्रमाण आता दुपटीने वाढले. यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तसेच आता मासे खाताना मगरीचे दर्शन झाल्यानं आजूबाजूच्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून त्यांच्या जीवितात सुद्धा धोका वाढला आहे. कृषी विभागाच्या फलोत्पादन विभागाकडून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून नगर जिल्ह्यात फळबाग लागवडीला प्राधान्य दिलं जात आहे. गेल्या वर्षी केवळ 700 हेक्टर फळबाग लागवड करण्यात आली होती. यंदा आतापर्यंत 3,396 हेक्टर क्षेत्रावर लागवड झाली आहे. तर यंदा 5,070 हेक्टरवर लागवड करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. आतापर्यंत 12,865 शेतकऱ्यांनी फळबाग लागवड करण्यासाठी प्रस्ताव दिले आहेत. तर जिल्ह्यात यंदा पाण्याची उपलब्धता अधिक असल्यानं त्याचा फळबाग लागवडीला फायदा होणार आहे. अॅग्रोवनच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आज इथेच थांबत आहोत. अधिक अपडेटसाठी तुम्ही पाहत रहा अॅग्रोवन.